हे बघा, हे आहे आमचे घरचे गहू आणि आता मला दळण करायचं आहे. त्याच्यामुळे सकाळीच आम्ही गोणी बघितली तर त्याला ना सोंडकिडे लागलेले. आम्ही त्याच्यात इंजेक्शन पण सोडलं होतं, पण इथलं वातावरणच असं आहे का कोणत्याही औषधाचा काहीही उपयोग होत नाही, काही इफेक्ट होत नाही. तर आम्ही सकाळी ऊन दाखवायला ठेवलं होतं आणि आता मी इथेच ऊन थांबलं, ऊन उतरलं आहे. मग मी इथंच येऊन बसले आहे आणि मी आता निसते आहे गहू. लग्नाच्या आधी मम्मीच्या घरी कधीच गव्हाला हात लावला नाही, कधीच नाही. सगळं मम्मीच करून घ्यायची. तांदूळ वगैरे मम्मीच निसायची, गहू आणलं गहू पण मम्मीच निसायची, दळणाचं पण मम्मीच बघायची, पीठ संपलंय ती पण काळजी मम्मीलाच असायची. पण आता इथे सर्व मलाच करावं लागतं आणि मला दळणाचा, गहू निसण्याचा खूप कंटाळा येतो. पण आता ऑप्शन नाही, करावंच लागणार. प्रत्येक मुलीची सिच्युएशन ही अशीच असते. खूप आठवण येते, असं वाटतं लग्न मम्मीच्याच घरी राहावं. बिचारी आपली मम्मी किती काम करत असते ना, खूप काम करत असते. पण तेव्हा आपल्याला व्हॅल्यू नाही कळत. जेव्हा आपलं लग्न होतं आणि आपल्याला ही अशी कामं करावं लागतात, तेव्हा आपल्याला आपल्या मम्मीची व्हॅल्यू कळते. काय करणार, घरोघरी मातीच्या चुली. तरी आमचं म्हणजे दोघांपुरताच आमचा स्वयंपाक असतो ना, तर मी थोडं दळून आणते. कारण की जेव्हा फर्स्ट टाईम आम्ही दळून आणलं होतं आणि घराचं काम पण झालेलं होतं, आम्हाला सत्यनारायणची पूजा करायची होती. मग त्यासाठी ना स्वयंपाक वगैरे जास्त माणसांचं करायचं होता. त्याच्यामुळे खूप 10 ते 15 किलो आम्ही एकखटी दळून आणलं होतं. पण ते दळण संपेपर्यंत त्याच्यामध्ये आळाई झाली होती. मग त्यानंतर मग मी काय केलं, थोडंच जास्तीत जास्त 10 दिवस पुरेल ना एवढेच गहू मी देत असते दळायला. जास्त नाही दळत, कारण की काहीच उपयोग होत नाही, कीड लागून जाते. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. वातावरण थंड आहे ना इथे खूप, त्याच्यामुळे डाळ असो, गहू असो, कोणताही पदार्थ असो लवकर खराब होतो. घरचे गहू आहे हे, त्यामुळे जास्त काही कचरा नाही आहे. आम्ही मशीनवर काढलेले आहे, ते मशीनवर नाही का खडे पण वेगळे निघतात, त्या मशीनवर आम्ही काढलेले आहे. त्याच्यामुळे जास्त खडे नाही आहे, पण तरी एखाद दोन असा उडू शकतो ना, बाकीचा कचरा थोडाफार असतो. ठीक आहे, चला घेते निसून पटपट. नाही तर काय, गप्पा मारत मारत अजून टाइमपास होईल. पटपट निवडून घेते. आज मग घरात पण आवरायचे मलाच.